आई, आजकाल रडूच येत नाही ग. आई, लहानपणी हट्ट केल्यावर तू रागवायचीस आणि मग मी रडायचो खूप खूप वेळ. तसं काही जमतंय का बघ ना. आता हे सहन होत नाही ग. आई, आई आजकाल रडूच येत नाही ग. कुणीतरी म्हणालं, चांगलंय ना, अहो अश्रू नाहीत म्हणजे दुःख नाहीत. पण दुःख नसली की सुख पण असायला हवं ना. दुःखही नाही आणि सुखही नाही म्हणजे नक्की काय होतंय ग. अगं मी प्रयत्न करतोय पण मला रडूच येत नाही ग. दुःखामुळे रडू येतं पण दुःख म्हणजे काय तेच विसरलोय मी. म्हणूनही असेल कदाचित, किंवा टीव्हीवरलं पाणी मिसळलेलं दुःखच बघायची सवय लागली. कागदाचा पतंग फाटल्यावर रडणारा मी आता हाडामांसाचा माणूस मेल्यावरही दुःख वाटत नाही. आता तुझी आठवण येते रिमाइंडर लावल्यासारखी, पण आधीसारखा तुझ्या आठवणींनी कंठ दाटत नाही. आई, मी वाळत तर चाललो नाहीये ना, आटत चाललेल्या गावाजवळच्या नदीसारखा. का का मी वेडा होत चाललोय, रामाच्या देवळात शून्यात पाहत बसणाऱ्या त्या वेडीसारखा. अगं परवा मी ड्रॉप्सही आणले डोळ्यात टाकायला, पण काळजाला ओलावा नाही आला. पावसात भिजलो नखशिखांत, लहानपणी भिजायचो तसा, पण अंतर्यामी कोरडाच राहिलो. अगं इथं सगळ्यांना विचारलं मी, पण ते म्हणतात त्यात काय प्रॉब्लेम आहे. मला कळत नाही, मला रडू न येणं हे का त्यांना माझा प्रॉब्लेम न कळणं हे चिंताजनक आहे. म्हणून आज पुन्हा लहानपणी सारखा मोठेपणाचा गर्व टाकून तुझ्याकडे आलोय ग. घे कुशीत मला, फिरव माझ्या केसातून हात, म्हण मला, रडू नकोस बाळ, रडू नकोस. मग कदाचित जत्रेत हरवल्यावर, अनोळखी गर्दीत सैरावर धावल्यावर तू दिसली होतीस तेव्हा रडलो होतो तसं पाहतो पुन्हा अगदी तसं ओक्साबोक्षी रडू येतंय का ते.